या लेक्चरमध्ये आपण एसी सर्किट्स या टॉपिक वरचे एमसीक्यू सॉल्व करणार आहे. These MCQs are from Allen NEET exercise. So I'll write down the code of the question and we'll discuss. So let's discuss. So this is AC0022. AC0022. Question number AC0022. Alternating current is flowing in inductance and resistor R. The frequency of source is omega upon 2 pi. Which of the following statement is correct? आपल्याला क्वेश्चन मध्ये फॉर लो फ्रिक्वेन्सी द लिमिटिंग व्हॅल्यू ऑफ इम्पिडन्स. सो LR सर्किट आहे. सो इम्पिडन्स इज गिवन बाय सो Z is equal to square root of R square plus XL square, which is equal to square root of R square, and XL is our omega L bracket square. Omega L bracket square. आता for low frequency, suppose if frequency is low, then dominating factor would be R. So Z would be approximately equal to resistance. And if the frequency is more, then XL would be the XL जो असणार आहे तो काय असणार आहे आपला डॉमिनंट फॅक्टर असणार आहे. सो Z would be approximately equal to omega L. सो हे आपलं स्टेटमेंट करेक्ट आहे. आता कुठलं त्यातलं करेक्ट असणार आहे स्टेटमेंट? फॉर हाय फ्रिक्वेन्सी द लिमिटिंग व्हॅल्यू ऑफ इम्पिडन्स इज ओमेगा L. फॉर हाय फ्रिक्वेन्सी लिमिटिंग व्हॅल्यू ऑफ Z would be omega L. हे तुमचं स्टेटमेंट करेक्ट असणार आहे. नेक्स्ट हा 21 होता. AC0022. नेक्स्ट क्वेश्चन AC0022. ओके, काय क्वेश्चन आहे बघा. AC0022. Bulb and capacitor are connected in series to a source of alternating current. If its frequency is increased while keeping the voltage of the source constant. फ्रिक्वेन्सी इन्क्रीज केल्यानंतर काय होणार? बल्ब म्हणजे काय? बल्ब रेजिस्टर आहे, कॅपॅसिटर कनेक्ट केलेला आहे सिरीज मध्ये. सो दिस इज बेसिकली आरसी सिरीज सर्किट. आरसी सिरीज सर्किट मध्ये काय होणार आहे बघा. इफ फ्रिक्वेन्सी इज इन्क्रीज्ड, फ्रिक्वेन्सी जर इन्क्रीज केली आपण तर बघा झेड इम्पिडन्स स्क्वेअर इज इक्वल टू अगेन आर स्क्वेअर प्लस एक्ससी स्क्वेअर विच इज इक्वल टू आर स्क्वेअर, आणि एक्ससी ची व्हॅल्यू असते 1 अपॉन ओमेगा सी. सो इट वुड बी ओमेगा स्क्वेअर सी स्क्वेअर. आता जर आपण फ्रिक्वेन्सी इन्क्रीज केली म्हणजे ओमेगा इन्क्रीज होणार. ओमेगा जर इन्क्रीज केला तर दिस फॅक्टर विल डिक्रीज. हा जर डिक्रीज झाला तर झेड जो काय होणार आहे तो डिक्रीज होणार. आणि जर झेड डिक्रीज झाला, झेड इज इम्पिडन्स ऑफ सर्किट, इट्स काइंड ऑफ रेजिस्टन्स ऑफर्ड बाय दिस सर्किट. जर झेड डिक्रीज झाला तर करंट जो होणार आहे, करंट काय होणार आहे? इन्क्रीज होणार आहे, कारण इम्पिडन्स कमी झालेला आहे. आणि करंट जर इन्क्रीज झाला तर बल्ब विल गिव्ह मोर इंटेन्स लाईट. त्यामुळे याच्यामुळे काय होणार आहे? मोर इंटेन्स लाईट आपल्याला मिळणार आहे. So answer is it will give us more intense light. Okay, next. So I'll just write the question numbers. 23. In an AC circuit, resistance and inductance are connected in series. So this is again series RL circuit. So series RL मध्ये potential and inductance. Series RL circuit मध्ये phasor diagram जर बघितला तर phasor diagram मध्ये बघा, this is current I and this is your potential difference V. So basically potential V leads I by pi by 2. V leads I by pi by 2. सो हे आपल्याला कुठल्या ऑप्शन मध्ये मिळतं बघा. आणि पीक जो करंट आहे I नॉट, दॅट इज गिवन बाय पीक EMF डिवाइडेड बाय एक्सेल सॉरी रेजिस्टन्स जो आहे तो आहे काय? एक्सेल आहे. ऍक्च्युली इट इज आर स्क्वेअर प्लस एक्सेल स्क्वेअर. पण समजा आर जर आपण बल्बचा कमी म्हटला, पण सॉरी रेजिस्टन्स जर कमी म्हटला, सो इट विल बी एक्सेल. सो इट इज बेसिकली दिस व्ही नॉट डिवायडेड बाय ओमेगा एल. सो हा तुमचा पीक करंट असणार आहे आणि व्ही इज लीडिंग करंट बाय पाय बाय 2. ओके, नेक्स्ट 24 मध्ये एन AC source of voltage V and frequency 50 Hz. Frequency दिलेले 50 Hz. Connected to inductor. Inductor दिलेला L 2 Henry 2H. Negligible resistance. Current of RMS value I flows in a coil. RMS current जो आहे I RMS, that is only given by I. A current of RMS flows when a frequency of voltage is changed to. Now frequency जी आहे ती आता जर समजा आपण 400 Hz केली, keeping the magnitude of V same. मॅग्निट्यूड ऑफ व्ही जर सेम ठेवला तर करंट जो होणार आहे तो काय होणार आहे बघा.
काय काय कनेक्ट केलेलं आहे, इंडक्टर कनेक्ट केलेला आहे आणि रेजिस्टन्स आहे तो नेग्लिजिबल आहे. सो दिस इज बेसिकली RL सर्किट. RL सर्किट मध्ये जो इम्पिडन्स असणार आहे, सो झेड नेग्लिजिबल रेजिस्टन्स आहे, सो इट इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू ओमेगा एल विच इज इक्वल एक्सएल विच इज इक्वल टू ओमेगा एल. आता जर आपण एफ किती टाइम्स केला बघा, एफ इज इन्क्रीज्ड बाय 8 टाइम्स. नाव म्हणजे आपण ओमेगा इन्क्रीज्ड बाय 8 टाइम्स केलेला आहे. मग जर ओमेगा इन्क्रीज झाला 8 टाइम्स ना, तर झेड जो आहे it will increase by 8 times. Z will increase by 8 times. आणि आता V जर सेम ठेवला तर IRMS जो आहे, IRMS इक्वल्स टू व्हॉट? सो आता इथं पीक जर व्हॅल्यू आपण VRMS घेतली, कारण पीक व्हॅल्यू सेम ठेवलेलं आहे म्हटल्यानंतर RMS व्हॅल्यू सेम राहणार आहे, डिवायडेड बाय XL. सो हे सेम असल्यामुळं, VRMS सेम ठेवल्यामुळं आणि XL विच इज इक्वल टू Z हॅज नाव बिकम 8 टाइम्स. याच्यामुळे काय होणार आहे, IRMS जो आहे इट विल डिक्रीज बाय 8 टाइम्स. इट विल डिक्रीज बाय 8 टाइम्स. आणि इथं बघा कोण लीड करणार आहे, RL सर्किट आहे. सो अगेन RL सर्किट मध्ये दिस इज युअर I व्हॅल्यू, दिस इज युअर V व्हॅल्यू. सो बेसिकली व्होल्टेज इज लीडिंग द करंट. सो इथं आपल्याला विचारले काय, करंटचं मॅग्निट्यूड आहे ते नाव इट हॅज डिक्रीज्ड बाय फॅक्टर 8 आणि करंट इज लॅगिंग बाय 90 डिग्री फ्रॉम V पासून करंट काय करतोय, लॅग करतोय. सो ऑप्शन 4 जो आहे तो ऑप्शन 4 इज करेक्ट. नेक्स्ट 25. A capacitor of capacity C is connected in AC circuit. Applied EMF V equal to V naught sin omega t. Then current is. So current बघितलात XC जो रिएक्टन्स आहे that is given by 1 upon omega C आणि जो करंट आहे is given by V divided by XC. So this is nothing but V naught divided by 1 upon omega C आणि so let me write this peak current. So this is peak current. So this is peak V naught omega C. So this is your peak current. आणि जर फेजर डायग्राम परत ऑब्झर्व केली तर फेजर डायग्राम I, this is I and V is this. This is V. So basically I leads V by 90 degree. म्हणजे कॅपॅसिटिव्ह सर्किट मध्ये करंट लीड करतो. त्यामुळे आन्सर आपल्याला आता V जो दिलेला आहे, सो V इज गिवन बाय V नॉट साइन ओमेगा टी. जो आपला करंट असणार आहे I इज इक्वल टू I नॉट साइन ऑफ, करंट लीड करतो त्यामुळे ओमेगा टी प्लस पाय बाय 2 आणि I नॉट ची व्हॅल्यू आपण बघितली V नॉट ओमेगा सी साइन ऑफ ओमेगा टी प्लस पाय बाय 2. सो दिस वुड बी अवर आन्सर. सो ऑप्शन कुठला करेक्ट असणार आहे, लास्ट ऑप्शन इज करेक्ट. 25th आन्सर असणार आहे 4. कोण लीड करते आणि पीक व्हॅल्यू फक्त फाइंड आउट करायची आपल्याला. नेक्स्ट 26 मध्ये काय सांगितलेलं आपल्याला, द इम्पिडन्स ऑफ अ सर्किट व्हेन अ रेजिस्टन्स आर अँड इंडक्टन्स एन कनेक्टेड इन सर्किट. इम्पिडन्सचा फॉर्म्युला माहित आहे, इम्पिडन्स झेड स्क्वेअर इज इक्वल्स टू आर स्क्वेअर प्लस एक्सएल स्क्वेअर and XL is given by, so this is R square plus XL is 2 pi f L. Basically this 2 pi f is omega times L bracket square. So this is nothing but R square plus 4 pi square f square L square. So into the square root. So if you want to find the square root, take this in square root. Okay, next 27 बघा. 27 मध्ये काय सांगितलेलं आपल्याला, 27 मध्ये सांगितलेलं आहे, अ कॅपॅसिटर ऑफ कॅपॅसिटी C and reactance X. If capacitance and frequency become double, so आपल्याला माहिती आहे reactance X is given by 1 upon omega times C. पण आता ओमेगा आणि कॅपॅसिटन्स इन्क्रीज्ड डबल केलेला आहे दोन्ही. इफ कॅपॅसिटन्स इज इन्क्रीज्ड, ओमेगा इज इन्क्रीज्ड 2 टाइम्स. तर हे इन्क्रीज केल्यानंतर एक्स जे आहे ते डिक्रीजच होणार आहे आणि 2 मल्टिप्लाइड बाय 2, सो इट वुड डिक्रीज बाय 4 टाइम्स. सो न्यू जो रिएक्टन्स असणार आहे दॅट इज युअर एक्स डिवायडेड बाय 4. 4 फॅक्टर तो काय होणार आहे, डिक्रीज होणार आहे. सो आन्सर इज एक्स बाय 4. नेक्स्ट क्वेश्चन इज थिअरेटिकल. The coil of choke in a circuit, basically it controls the current. Okay, so next 29. The inductive reactance of an inductive coil with, तुम्हाला L inductance ची व्हॅल्यू दिलेली आहे 1 upon pi, फ्रिक्वेन्सी दिलेली आहे 50. सो यूज द फॉर्म्युला. फॉर्म्युला काय आपला, XL is equals to 2 pi into F into L. So this is nothing but 2 pi into 50 into L is 1 upon pi. Pi gets cancelled. So this is 100 ohm. So reactance is 100 ohm.
Next, 30. In LR circuit, R दिलेला आहे, L दिलेला आहे, 120 volt, 60 hertz alternating current दिलेला आहे. रेजिस्टन्स R 10, XL ची व्हॅल्यू असणार आहे ती 2 pi FL. So let's find XL. So this is 2 pi into frequency जी दिलेली आहे, frequency is 60 hertz into inductance जो दिलेला आहे, that is 2. So this is basically 240 pi. This is 240 pi. So जर आपण फाइंड आउट केलं, so the Z square impedance equal to R square plus what? R square plus XL square. So this is basically 100 plus 240 square into pi square. So 240 square into pi square. जर तुम्ही हा फॅक्टर बघितलात, so this is dominating factor. So I can say that this is approximately equal to 240 square pi square. कारण pi square ची व्हॅल्यू approximately 10 and 240 square is nothing but 57600. So this total factor would be 576000, and this is very large compared to 100. So I can approximate this as 240 square into pi square. So if I take a square root, Z equals to approximately equals to 240 pi. I can approximate as 240 pi. And आपल्याला विचारले काय? Then alternating voltage applied, then flowing current through circuit. आणि आपल्याला voltage दिलेला आहे. So current I is given by, this is 120 divided by 240 pi. So this impedance, this is voltage. So this is nothing but 1 upon 2 pi. 1 upon 2 pi. Use the value of pi to be 22 by 7. So it would be 7 upon 44. 7 upon 44. So it is approximately 6 times. So you'll get approximately 0.16. So this is your approximate answer. So 0.16 ampere. So हे तुम्हाला अप्रॉक्सिमेशन तुम्हाला जमलं पाहिजे. कसं फाइंड आउट करायचं आपल्याला. फॉर्म्युला फक्त सिंपल आहे. फॉर्म्युलामध्ये आपल्याला व्हॅल्यूज पुट करून अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू मात्र फाइंड आउट करता आली पाहिजे. सो दॅट इज इम्पॉर्टंट. ओके, नेक्स्ट बघा 31. 31 मध्ये काय सांगितलेलं आहे? And inductance of 0.4 Henry, resistance 100, connected in AC, voltage source 220, frequency. Find out the phase difference between voltage and current. So हे बेसिकली हेनरी म्हणजे इंडक्टन्स आहे, रेजिस्टन्स म्हणजे RL सर्किट आहे. सो RL सर्किट मध्ये आपल्याला फॉर्म्युला माहित आहे, tan phi इक्वल्स टू दिस इज बेसिकली XL minus XC upon R, सिरीज LCR साठी. सो दिस फॉर्म्युला इज फॉर सिरीज RLC म्हणा किंवा LCR म्हणा. सो XC नाही आहे, त्यामुळं tan phi equals to XL divided by R. XL is given by 2 pi into frequency. फ्रिक्वेन्सीचा व्हॅल्यू दिलेली आपल्याला 50 into L 0.4 divided by आपल्याला दिलेला आहे 100. So 50 into 200, 100 cancel. So this is pi into 0.4. So this gives us phi equals to tan inverse of 0.4 pi. So your answer is tan inverse of 0.4 pi. Next, 32. 32 मध्ये बघा, a capacitor of capacitance 100 microfarad and resistance 100 connected in AC supply. Again current leads voltage. परत आपल्याला सेम गोष्ट फाइंड आउट करायची आहे, but now it is RC circuit. So tan phi is equals to XC divided by R. XC is given by 1 upon omega C. So it would be omega CR. बघा, आता omega C again 1 upon 2 pi into frequency आहे, frequency दिलेली आहे 50 into C. C ची व्हॅल्यू, C दिलेली आपल्याला 100 मायक्रोफॅरेड. So 100 microfarad is 10⁻⁴ farad. So I'll write 10⁴ here numerator मध्ये. 50 into resistance दिलेला आपल्याला, resistance is 100. So 50 into 200 into 100, 10⁴. So this would be 1 upon pi. So if you find phi, that would be tan inverse of 1 upon pi. Tan inverse of 1 upon pi. Simple. Next बघा, in the current through the inductor, the inductance L is given by I equals to I0. Then voltage across. Inductive circuit आहे म्हटल्यानंतर voltage will lead current by pi by 2. So it should be sin omega t plus pi by 2. एकाच ऑप्शन मध्ये आहे, but still
जो इम्पिडन्स असणार आहे दॅट वुड बी ओमेगा एल. सो जो पीक व्होल्टेज असणार आहे ते पीक करंट टाइम्स एक्सेल विच इज ओमेगा एल. त्यामुळे सेकंड ऑप्शन इज करेक्ट. नेक्स्ट 34. नेक्स्ट सॉल्व करणार आपण 34. देर इज 5 ओहम रेजिस्टन्स इन अन AC सर्किट. इंडक्टन्स दिलेला आहे. इक्वेशन ऑफ AC EMF दिलेला आहे 5 साइन ओमेगा टी. सो V0 दिलेला आपल्याला 5, ओमेगा दिलेला आपल्याला 50 आणि फेज डिफरन्स परत विचारलेला आहे. अगेन फेज डिफरन्स इंडक्टन्स आहे म्हटल्यानंतर RL सर्किट आहे. सो tan phi इज इक्वल टू XL डिवायडेड बाय R. XL is omega L. Omega is 50 multiplied by L. Inductance ची व्हॅल्यू दिलेली आहे 0.1 divided by resistance ची व्हॅल्यू दिलेली आहे 5. So this is nothing but 1 and this gives phi equals to tan pi by 4 ची व्हॅल्यू 1 असते. So this is pi by 4. So phase difference असणार आहे तो pi by 4 असणार आहे. नेक्स्ट 35. 35 मध्ये काय सांगितलेलं आहे बघा. 50 hertz AC source 20 volts connected across R and C. So this is RC circuit. RC circuit मध्ये बघा आपल्याला पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस RC सर्किट दिलेला आहे. R च्या अक्रॉसचं पोटेन्शियल माहिती आहे, व्होल्टेज अक्रॉस C. अगेन फेजर जर डायग्राम बघितलात सिरीज मध्ये बघा. सो दिस इज युअर करंट. सेम फेज मध्ये पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस रेजिस्टन्स असतो आणि पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस जो capacitance आहे that is lagging behind current by 90 degree. So and then your resultant would be this. So this is your V. So from this phasor diagram I can write V square equals to VR square plus VC square. So total voltage दिलेला आपल्याला 20. So this is 20 square equals to R च्या across दिलेला आहे 12 square plus VC square. If you solve this particular equation you get VC to be equal to 16 volt. VC जी मिळणार आहे ते तुम्हाला किती मिळणार आहे 16 वोल्ट मिळणार आहे. ओके. नेक्स्ट 36. 200 ओहम रेजिस्टन्स 1 हेनरी इंडक्टन्स कनेक्टेड इन सिरीज. अगेन RL सर्किट. RL सर्किट साठी काय म्हटलेलं आहे फ्रिक्वेन्सी दिलेलं आहे 200/2 पाय. फेज डिफरन्स इन बिटवीन V and I. अगेन सेम फॉर्म्युला tan phi equals to XL upon R. अगेन XL is 2 पाय. फ्रिक्वेन्सी दिलेली आहे आपल्याला 200 डिवायडेड बाय 2 पाय इंटू इंडक्टन्स दिलेला आहे आपल्याला 1 हेनरी डिवायडेड बाय रेजिस्टन्स दिलेला आपल्याला 200. 2 पाय गेट्स कॅन्सल. दिस वुड बी 1. सो tan phi ची व्हॅल्यू 1 आहे म्हणजे phi ची व्हॅल्यू असणार आहे pi by 4. Pi by 4 इज नथिंग बट 45 डिग्री. सो फेज डिफरन्स आपल्याला मिळणार आहे 45 डिग्री. ओके. नेक्स्ट सिंपल आहेत क्वेश्चन्स, फक्त बेसिक अंडरस्टँडिंग आपलं पाहिजे आणि फॉर्म्युलेज आपल्याला माहित पाहिजे. 37. इम्पिडन्स ऑफ द फॉलोइंग ट्रायंगल. इम्पिडन्स साठी बघा R ची व्हॅल्यू दिलेली आहे तुम्हाला 200 ओहम आणि XL तुम्हाला डायरेक्ट दिलेला आहे 150 ओहम. सो इम्पिडन्स Z वुड बी स्क्वेअर रूट ऑफ R स्क्वेअर प्लस XL स्क्वेअर. सिरीज मध्ये आहेत. R स्क्वेअर प्लस XL स्क्वेअर केल्यानंतर तुम्हाला आन्सर मिळेल 250 ओहम. अगेन स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन्स आहेत त्याच्यामध्ये. नेक्स्ट 38 पण सिमिलर आहे बघा. 38 मध्ये बघा सिरीज सर्किट आहे, RL सर्किट आहे, सिरीज RL सर्किट आहे. RL सर्किट मध्ये पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस VR विचारलेला आहे आपल्याला. पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस इंडक्टन्स दिलेला आहे 176 आणि टोटल पोटेन्शियल डिफरन्स आपल्याला प्रोव्हाइड केलेला आहे 220 वोल्ट. सो इफ यू लुक ॲट द डायग्राम, फेजर डायग्राम, सपोज दिस इज I. In phase potential difference across resistance, potential difference across inductance is leading current by 90 degree. So ही डायग्राम असणार आहे. नेट जो असणार आहे तो effective potential difference, this is V. Again from this phasor diagram V square equal to VR square plus VL square. Solve केलात so you'll get 220 square equals to VR square plus VL is your 176 square. आता स्क्वेअर करत बसायची गरज नाही. सो दिस इज बघा हे तुम्हाला बेसिक म्हणजे पायथागोरियन ट्रिपलेट जर माहित असतील. सो दिस इज 22 into 10 equals to plus this is 22 into 8. So I have a Pythagorean triplet of 6, 8, 10. So I have here 8, I have here 10. So this must be 22 multiplied by 6 bracket square. So VR would be 22 multiplied by 6, which is equal to 132 volt. So my answer is 132 volt. So no need of squaring. You must know the Pythagorean triplets, basics of 9th standard. Next, 39.
39 मध्ये काय सांगितलेलं आपल्याला, इफ अल्टरनेटिंग करंट ऑफ 60 हर्ट्ज फ्रिक्वेन्सी इज फ्लोइंग थ्रू इंडक्टन्स L अँड ड्रॉप डेल्टा VL इज 0.6 देन अल्टरनेटिंग करंट. मग पहिल्यांदा आपण एक्सेल ची व्हॅल्यू काढूया. एक्सेल इज अवर ओमेगा एल. ओमेगा एल काय असणार आहे, ओमेगा इज 2 पाय इंटू फ्रिक्वेन्सी दिले 60 हर्ट्ज इंटू इंडक्टन्स दिलेला आहे 1 मिली हेनरी इज 10⁻³ सो दिस वुड बी अराउंड व्हॉट, if you multiply 120 into 10 raised to means it is like 12 pi divided by 100, 12 pi divided by 100, and delta VL is given. Delta VL is equal to, I can write delta IL into XL. So from this delta IL I can write delta VL is 0.6 divided by, this is 12 pi into 100 now. XL ची व्हॅल्यू पुट केलेली आहे मी. सो दिस वुड बी 5 डिवायडेड बाय पाय. सो अल्टरनेटिंग करंट फ्लोइंग थ्रू सर्किट म्हणजे पोटेन्शियल डिफरन्स दिलेला आहे. सो नो नीड टू राइट हियर डेल्टा VL पोटेन्शियल डिफरन्स. सो IL इंटू XL. सो दिस इज IL इज गिवन बाय 5/पाय. परत म्हणजे बेसिक फॉर्म्युला वापरायचा फक्त, नथिंग एल्स. नेक्स्ट 40. An inductance 1 mH, condenser of 10 microfarad, resistance दिला connected in series, reactance of inductor and condenser are same, then reactance of either of them जे XL आणि XC दोन्ही सेम दिलेले आहेत. सो दिस इज बेसिकली रेझोनन्स, and for resonance omega is given by 1/√LC. 1/√LC. This is nothing but 1/L 10⁻³ आणि C ची व्हॅल्यू दिलेली आहे 10 मायक्रोफॅरेड. 10 मायक्रोफॅरेड इज 10⁻⁵ रेज टू हाफ. सो दिस इज 10⁻⁴. न्यूमरेटर मध्ये गेल्यानंतर 10⁻⁴. नाव आपल्याला विचारलेला आहे एनी वन ऑफ देम. सो इफ यू फाइंड XL omega L, omega is given by 10⁻⁴ into L is given by 10⁻⁻3. So it would be 10 ohm. Similarly, if you would have find XC, XC would be 1/omega-c. 1/omega-c म्हणजे काय झालं असतं बघा, ओमेगाची व्हॅल्यू तुम्हाला 10⁻⁴ मिळालेली आहे. C 10 मायक्रोफॅरेड 10⁻⁵. So 1/10⁻⁻1. So this would be 10 ohm. So both are same as given. So याचा आन्सर असणार आहे 10 ohm. परत फॉर्म्युला वापरायचं तुम्हाला. XL इक्वल टू XC ही कंडिशन दिलेलं आहे, काइंड ऑफ रेझोनन्स दिलेला आहे तुम्हाला. एनिवे, LCR represent physical quantities, inductance, capacitance and resistance respectively. The combination represent dimension of frequency. सो फ्रिक्वेन्सीच्या डायमेन्शन साठी बघा आपल्याला माहित आहे ओमेगाचा फॉर्म्युला माहित आहे 1/√LC. 1/√LC. सो दिस इज नथिंग बट आता ओमेगाचं dimensions are matching with LC raised to -½ and omega is given by 2 pi FL. Sorry, 2 pi F. So your frequency, dimensions of frequency must match because this is 2 pi is constant. So dimensions of frequency would be LC raised to -½ So it will vary as LC raised to -½ Next, 42. A circuit contains RLC connected in series with an AC source. Value of reactances of inductor, capacitor दिलेले आहेत आपल्याला respectively. Impedance of the circuit is Z1. What happens if the impedance of the same circuit, if the values of reactance are interchanged? आपल्याला माहिती आहे काय, impedance square equals to R square plus XL minus XC bracket square. So जरी XL आणि XC interchange जरी केले, so subtraction would be negative. Suppose now it is positive, it would be negative, but square केल्यानंतर आपल्याला सेम मिळणार आहे. सो Z ची व्हॅल्यू अजिबात बदलणार नाही. म्हणजे इंडक्टन्स आणि कॅपॅसिटन्स यांचे जे रिस्पेक्टिव्ह रिॲक्टन्सेस आहेत ते जर इंटरचेंज केले तर इम्पिडन्स वर मात्र काहीही फरक पडत नाही. इट विल रिमेन द सेम. नेक्स्ट 43. V 100 sin omega t applied across series RLC circuit. At resonance, current in the resistance R equal to 100 is I0 sin omega t. बघा, at resonance XL आणि XC दोन्ही सेम असतात, त्यामुळे इम्पिडन्सचा फॉर्म्युला नाउ बिकम्स इक्वल टू ओनली रेजिस्टन्स. जर इम्पिडन्स फक्त रेजिस्टन्स असेल तर
peak current I naught is peak EMF divided by R. सो पीक करंट I naught आपल्याला फाइंड आउट करायचं आहे आणि पॉवर डिसिपेशन फाइंड आउट करायचं आहे, ते आपण फाइंड आउट करूच. पण 100 divided by this is also 100, so this is 1. This is 1 ampere. So power dissipated is given by VRMS IRMS. VRMS IRMS into power factor cos phi. पण प्युअरली नाव ऍट रेझोनन्स Z इक्वल टू R म्हणजेच काय, प्युअरली रेझिस्टिव्ह सर्किट असणार आहे. प्युअरली रेझिस्टिव्ह सर्किट साठी काय असतं, cos phi ची व्हॅल्यू असते ती 1 असते. सो इट हॅज बिकम नाव V नॉट अपॉन √2 into IRMS peak current divided by √2 into power factor 1. कारण tan phi ची व्हॅल्यू बघा, tan phi phase difference XL minus XC divided by R which is equal to 0. tan phi 0 असेल तर phi ची व्हॅल्यू 0, phi ची व्हॅल्यू 0 असेल cos phi ची व्हॅल्यू 1, power factor 1. So this is nothing but V naught I naught divided by 2. V naught ची व्हॅल्यू माहिती आपल्याला 100 दिलेली आहे, I naught 1 मिळालेला आहे divided by 2. So power is 50 वॅट. पॉवर जी मिळणार आहे ती किती मिळणार आहे, 50 वॅट मिळणार आपल्याला. ओके, नेक्स्ट. ऍट रेझोनन्स इन सिरीज LCR सर्किट which of the following statement is true? रेझोनन्सला करंट हा मॅक्सिमम असतो आणि करंट मॅक्सिमम असतो ऍट रेझोनन्स. बघा 44 ला ऍट रेझोनन्स अगेन जो इम्पिडन्स आहे दॅट इज ओनली इक्वल टू रेझिस्टन्स I जो असणार आहे तो मॅक्सिमम असणार आहे, करंट मॅक्सिमम असणार आहे, कारण दिस इज द मिनिमम इम्पिडन्स सर्किट कॅन ऑफर. आणि या वेळेस जे सर्किट असणार आहे ते प्युअरली रेझिस्टिव्ह सर्किट बिहेव करत असल्यामुळे EMF E अँड करंट I आर इन फेज. म्हणजे बेसिकली फेजर डायग्राम कशी येणार बघा, दिस इज युअर I, दिस इज युअर ER, दिस इज युअर EL and this is your EC. आणि हे दोन्ही काय आहेत, हे दोन्ही सेम आहेत, त्यामुळे इकडे 0 येणार नेट. सो युअर I and ER वुड बी इन फेज. हे असणार फेज मध्ये असणार आहे आणि नेट जो असणार तो दॅट इज इक्वल टू ER च असणार आहे. सो E and I वुड बी इन फेज. नेक्स्ट 45. An alternating voltage is connected in series with the resistance R, inductance L, if potential drop across the resistance 200, across inductance 150, applied voltage is 250. आपल्याला माहिती आहे, डायरेक्ट फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, VR² plus VL² equal to V². Next 46. For a series RLC circuit, voltage across L and C differ by. तर फेज डायग्राम काढलेली मी पुन्हा एकदा फेज डायग्राम काढतो 46 साठी. सो दिस इज I, this is again V रेजिस्टन्स, करंट पेक्षा लीड करणार आहे पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस इंडक्टन्स, लॅग करणार आहे पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस कॅपॅसिटर. सो ही जी फेजर डायग्राम आहे, व्होल्टेज अक्रॉस L and C डिफर बाय, व्होल्टेज अक्रॉस L and C यांच्यामधला हा अँगल आहे तो 180 आहे, दॅट इज पाय. करेक्ट स्टेटमेंट आहे. करंट थ्रू L and R इन द फेज, करंट थ्रू L सिरीज आहेत म्हटल्यानंतर सगळ्यातूनच फ्लो होणारा करंट सेम असणार आहे, सो दे मस्ट बी इन फेज. Voltage across R and L differ by, voltage across R and L differ by 90 degree, बरोबर आहे. voltage across L and current through C differ by pi by 2. voltage across L म्हणजे हे and current through C, that is I only, differ by 90 degree. That is also correct. So all statements are correct. The answer is here, all statements are correct. Okay, next 47. So 47, a series RLC circuit. R ची व्हॅल्यू दिली, XL दिले, XC दिलेला आहे. अगेन नोट डाऊन, XL इक्वल टू XC म्हणजे रेझोनन्स आहे. सो पॉवर डिसिपेशन इज, सो पॉवर डिसिपेटेड इज V naught I naught divided by 2. V naught I naught divided by 2. So you can write this as V naught divided by 2 and I naught is again V naught upon R because your impedance is equal to R here. बरोबर, त्यामुळे काय होणार आहे, हे V naught square divided by this is 2R. So therefore this power V naught peak दिलेली आहे व्हॅल्यू 10, this is 10 square divided by 2 into resistance दिलेला आहे 10. So 10 gets cancelled. So this is 5 watt. This value is 5 watt. Easy, question easy आहे, मगाशा सारखाच आहे एक्झॅक्टली. सो सेम मेथडॉलॉजी फॉलो करायचं. नेक्स्ट 48.
self inductance of motor of an electric fan is 10H. In order to impart a maximum power at 100, it should be connected to capacitance of. आता मॅक्सिमम पॉवर साठी करंट मॅक्सिमम पाहिजे म्हटल्यानंतर रेझोनन्स व्हायला पाहिजे. सो दिस इज बेसिकली रेझोनन्स बेस्ड क्वेश्चन. सो रेझोनन्स कधी होणार आहे? रेझोनन्स होण्यासाठी बघा एक्सएल आणि एक्ससी यांच्या व्हॅल्यू सेम व्हायला पाहिजेत. सो बेसिकली व्हॉट आस्क्ड हियर, फ्रिक्वेन्सी दिलेली आहे का आपल्याला? येस, फ्रिक्वेन्सी दिलेली आहे. सो आय कॅन राईट दिस ॲज ओमेगा स्क्वेअर. याची व्हॅल्यू असणार आहे ती 1/LC असणार आहे. देअरफॉर LC इक्वल्स टू 1/ ओमेगा स्क्वेअर. ओमेगा स्क्वेअर ची व्हॅल्यू असणार आहे 4 पाय स्क्वेअर एफ स्क्वेअर. देअरफॉर आपल्याला विचारले कॅपॅसिटन्सची व्हॅल्यू. सो सी ची व्हॅल्यू जी असणार आहे ती 1/. सो 4 अप्रॉक्सिमेट व्हॅल्यू ऑफ पाय स्क्वेअर इज 10 इंटू फ्रिक्वेन्सी दिलेली आहे 50, 50 चा स्क्वेअर इंटू एल. इंडक्टन्सची व्हॅल्यू दिलेली आपल्याला किती? 10. सो दिस इज व्हॉट वी हॅव गॉट हियर. सो आय कॅन राईट दिस एज 4 इंटू स्क्वेअर आहे तो 2500 इंटू 100. सो 25 इंटू 400 100 100 म्हणजे 10⁻⁶. सो दिस इज बेसिकली 10⁻⁻⁶ and 10⁻⁻⁶ फॅरेड. सो कॅपॅसिटन्स वुड बी 10⁻⁻⁶. हे फक्त तुम्हाला रेझोनन्सचा फॉर्म्युला वापरायचा आणि व्हॅल्यूज पुटअप करायच्या आहेत and get the answer. 49. In series resonance RLC circuit, if L is increased by 25% and C is decreased by 20%, then the resonant frequency would be. समजा पहिल्यांदा L is increased म्हटलेला आहे. सो L समजा पहिल्यांदा 100 आहे आणि C पण समजा 100 आहे. सो ओमेगाची व्हॅल्यू काय असणार आहे? 1/√LC. सो इट वुड बी 10⁻². 100 स्क्वेअर केल्यानंतर स्क्वेअर रूट 100 येणार आहे, त्यामुळे 10⁻². आता काय केलेलं आहे? एल ची व्हॅल्यू जी आहे 100 काय घेतलं तुमच्या लक्षात येईल. आता एल इज इन्क्रीज्ड बाय 25%. सो 100चं 25% म्हणजे इन्क्रीज झालं, म्हणजे हे झालं 125. सी ची व्हॅल्यू जी होणार आहे ती किती झालेली आहे? डिक्रीज्ड बाय 20%. सो डिक्रीज बाय 20% म्हणजे दिस विल बिकम 80%. बरोबर. मग आता इथं काय झालं बघा, एल आणि सी च्या व्हॅल्यू मिळाल्या मला. आता ओमेगा न्यू फॉर्म्युला सेम नाव 1/√LC. सो दिस वुड बी, हे एलसी ची व्हॅल्यू बघा 125 इंटू 80 जर केला तर सो दिस इज 10,000 and square root of 10,000 is 10⁻². So this is same. So remain unchanged. आन्सर जे येणार आहे ते काय येणार आहे? रिमेन अनचेंज्ड. म्हणजे हे कॅल्क्युलेशन करण्यासाठी सोपं पडतं म्हणून एल ची व्हॅल्यू 100 आणि सी ची व्हॅल्यू 100 अज्युम केली. सो दॅट आय कॅन डायरेक्टली टेक इनक्रीज्ड व्हॅल्यू एज 125 and decreased value as 80 and find the new omega resonant frequency. So I have observed that this has remained the same. So it will remain unchanged. ओके, नेक्स्ट बघा 50. क्वालिटी फॅक्टर विचारलेला आहे. 50 मध्ये क्वालिटी फॅक्टर, क्यू फॅक्टर. सो क्वालिटी फॅक्टरचा फॉर्म्युला जो आहे, सो दॅट इज बेसिकली L/C डिवायडेड बाय R. दिस इज द बेसिक फॉर्म्युला इन टर्म्स ऑफ LC अँड R व्हॅल्यू. पण हाच तुम्ही आपल्याला क्वेश्चन मध्ये तुम्ही ओमेगा एल आणि आर च्या फॉर्म मध्ये पाहिजे असेल तर सी नको असेल तर आय कॅन राईट ओमेगा स्क्वेअर इक्वल्स टू 1/LC. So from this I can replace 1/C as omega square L. So if I replace here, this is L into 1/C ची व्हॅल्यू जी आहे ती omega square L divided by R. The square root of omega square omega L square root L omega L upon R. So this is nothing but again XL upon R. You can note this down. So the quality factor चा जो फॉर्म्युला आहे that is this basic formula in terms of R, C and L values. तो तुम्ही कुठल्याही फॉर्म मध्ये एक्सप्रेस करू शकता. नेक्स्ट, इफ व्हॅल्यू ऑफ आर चेंज्ड. 51 मध्ये बघा, इफ व्हॅल्यू ऑफ आर चेंज्ड, इंडक्टर आणि कॅपॅसिटर यांच्या अक्रॉसचा पोटेन्शियल डिफरन्स सेम आहे. सो आर ची व्हॅल्यू जरी चेंज केलात तरी व्होल्टेज अक्रॉस एलसी कॉम्बिनेशन जे होणार आहे ते काय होणार आहे? बदलणार नाहीये, कारण फक्त तुमचा इम्पिडन्स चेंज होईल. कारण जे कंडिशन आहे, कंडिशन काय आहे? व्हीएल सिरीज सर्किट आहे, सिरीज आरएलसी सर्किट आहे. व्हीएल आणि व्हीसी यांचे पोटेन्शियल्स म्हणजे यांच्या व्हॅल्यूज सेम आहेत. म्हणजेच एक्सएल आणि एक्सी यांच्या पण व्हॅल्यूज सेम असणार आहे. एक्सएल एक्सी सेम आहेत म्हटल्यानंतर नेट जो इम्पिडन्स असणार आहे सर्किटचा दॅट इज ओनली इक्वल टू रेझिस्टन्स.
आणि जर तुम्ही रेझिस्टन्स चेंज केला तर इम्पिडन्स चेंज होईल. इम्पिडन्स चेंज केल्यामुळं करंट, नेट करंट फ्लोईंग थ्रू सर्किट चेंज होईल, पण LC कॉम्बिनेशनच्या अक्रॉसचं मात्र व्होल्टेज जे आहे ते काय होणार आहे, सेम राहणार आहे कॉम्बिनेशनच्या अक्रॉसचं. इंडिव्हिज्युअल विचारलेलं नाही आपल्याला, कारण LC कॉम्बिनेशनच्या अक्रॉसचं पोटेन्शियल डिफरन्स हे 0 आहे, कारण XL आणि XC दोन्ही पण सेम आहेत. आणि XL आणि XC यांच्या अक्रॉस जे पोटेन्शियल डिफरन्स असतं दे आर आउट ऑफ फेज, म्हणजे दे डिफर बाय फेज डिफरन्स ऑफ π/2. मगाशी आपण फेज डायग्राम मध्ये बघितलेला आहे. म्हणजे I'll write the phase diagram, I'll draw the phasor diagram here. बघा हे असं आहे. This is your current, this is again your potential difference across the resistance, इथं VL and this is your VC. आणि इथं दोन्हीची व्हॅल्यू सेम आहे म्हटल्यानंतर, हे सेम आहे म्हटल्यानंतर अक्रॉस म्हणजे LC कॉम्बिनेशनच्या अक्रॉस पोटेन्शियल डिफरन्स असणार आहे तो 0 असणार आहे, नेट पोटेन्शियल डिफरन्स. सो तो काही बदलणार नाहीये. R ची व्हॅल्यू बदललात, हा करंट फक्त बदलेल. VR ची व्हॅल्यू तुमची काय होणार आहे, करंटची व्हॅल्यू बदलणार आहे, सर्किट मधून फ्लो होणार आहे, पण कॉम्बिनेशन LC कॉम्बिनेशनच्या अक्रॉसचं सेमच राहणार आहे. ओके, नेक्स्ट 52 बघा. 52 मध्ये काय सांगितलेलं आपल्याला, 52 in a series LCR circuit, voltage across resistor, inductor and capacitor are 1 volt, 3 volt and 2 volt respectively. At the instant t when the source voltage is given by, हे दिलेलं आपल्याला, V equals to V naught cos ओमेगा t. आता आपण फेज डिफरन्स काढू शकतो. सो फेज डिफरन्सचा फॉर्म्युला आहे tan phi इक्वल्स टू. आता इथे जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर काय काय दिलेलं आहे बघा, रेजिस्टर म्हणजे VR ची व्हॅल्यू दिली 1, त्याच्यानंतर इंडक्टन्स म्हणजे VL ची व्हॅल्यू दिली तुम्हाला 2 आणि VC ची व्हॅल्यू दिली तुम्हाला 3, बरोबर, या व्हॅल्यू दिल्यात. मग इथे जर ऑब्झर्व केलं तर VC इज ग्रेटर दॅन VL, म्हणजे तुमची फेज डायग्राम बघा कशी असणार आहे. सो दिस इज युअर करंट I, this is your potential difference across resistance R, so this is your, suppose I am just drawing for the sake of convenience, this is VL, आणि या VL पेक्षा आता इथे VC ची डायग्राम, सॉरी VC ची व्हॅल्यू जी आहे ती काय जास्त आहे. सो नेट व्हॅल्यू जी आहे, सो दिस वुड बी नेट व्हॅल्यू, दिस वुड बी VC मायनस VL अक्रॉस दिस LC कॉम्बिनेशन, आणि हे तुमची असणार आहे ती नेट V असणार आहे. अँड दिस इज युअर नाव phi. Now observe, V is lagging behind I. Okay, so tan phi जो असणार आहे तो काय लिहिणार आपण, VC ग्रेटर असल्यामुळं VC minus VL divided by VR. It's the same like XC minus XL divided by R. I ने मल्टिप्लाय केलात की it comes in the form of potential difference. So हे 3 आहे, -2 आहे, हे 1 आहे. So this is equal to 1. So phi ची व्हॅल्यू जी मिळणार आहे ती π/4 मिळणार आहे. मग बघा करंट काय येणार, करंट I इक्वल्स टू सम पीक करंट I0 कॉस ऑफ ओमेगा टी. कॉस आहे म्हणून आपण इथं काय लिहिलं, कॉस ओमेगा टी लिहिलं. आता कोण लीड करतंय, नाव माय करंट इज लीडिंग. सो इथं जे येणार आहे ते काय येणार आहे, करंट जो येणार आहे तो प्लस येणार आहे. सो दिस इज प्लस π/4, कारण हे सर्किट कसं आहे, कॅपॅसिटिव्ह सर्किट. ओसो बाय मिस्टेक आय हॅव टेकन द रॉंग थिंग्स हिअर. इथे मी VL ची व्हॅल्यू 2 घेतलेली आहे आणि VC ची व्हॅल्यू 3 घेतलेली आहे, बट इट इज द अदर वे. सो इथं माझा आन्सर प्लस π/4 आलेला आहे, बिकॉज माय सर्किट इज कॅपॅसिटिव्ह सर्किट. इथं VC ची व्हॅल्यू 3 घेतली, पण इट इज द अदर वे, इट इज 1, 3 and 2. सो तुम्ही आन्सर फाइंड आउट केलात तर तुमच्यामध्ये VL इज ग्रेटर दॅन VC, सो इट इज अ इंडक्टिव्ह सर्किट, आणि इंडक्टिव्ह सर्किट मध्ये voltage leads the current, so इथे तुमचा आन्सर मायनस येईल. पण एनिवे यू कॅन सॉल्व अकॉर्डिंगली. बाय मिस्टेक आय हॅव टेकन द अदर वे. नेक्स्ट 53 मध्ये काय सांगितलेलं आहे, इन अन AC सर्किट डिक्रीज इन इम्पिडन्स विथ इन्क्रीज इन फ्रिक्वेन्सी इंडिकेट्स दॅट. म्हणजे बघा इथं फ्रिक्वेन्सी काय केलेली आहे, इन्क्रीज केली. तर फ्रिक्वेन्सी इन्क्रीज केली तर इम्पिडन्स काय होतोय, डिक्रीज होतोय. म्हणजे बेसिकली इम्पिडन्स इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू फ्रिक्वेन्सी. आणि हे कशामध्ये आहे, दिस इज इन रेजिस्टर, म्हणजे फ्रिक्वेन्सीचा रेजिस्टरवर काहीच परिणाम होत नाही, बरोबर. आणि हे जे बिहेवियर आहे, दिस इज ऑब्झर्वड इन कॅपॅसिटर. सो याचा आन्सर जे असणार आहे ते RC सर्किट असणार आहे. हे कुठलं असणार आहे, RC सर्किट, कारण फ्रिक्वेन्सीचा फक्त रेजिस्टन्सवर काहीच परिणाम होत नाही.
इंडक्टन्स वर परिणाम होतो, बट इफ यू इन्क्रीज फ्रिक्वेन्सी इंडक्टन्स रिएक्टन्स आहे जो इंडक्टिव्ह रिएक्टन्स दॅट ऑल्सो इन्क्रीजेस, पण इथं अदर वे आहे, त्यामुळे इट हॅज टू बी कॅपॅसिटन्स. नेक्स्ट 54 बघा. 54 मध्ये काय, इन गिवन LCR सर्किट द व्होल्टेज अक्रॉस टर्मिनल्स ऑफ रेजिस्टन्स अँड करंट विल बी. आपल्याला पोटेन्शियल डिफरन्सेस दिलेले आहेत, रेजिस्टन्सची व्हॅल्यू दिलेली आहे आपल्याला, रेजिस्टन्स दिलेला आहे 40 ओहम, आणि इंटरेस्टिंगली VL आणि VC या दोघांच्या पण व्हॅल्यूज काय आहेत, 400 वोल्ट. सो दिस मीन्स दॅट दिस इज रेझोनन्स, कारण सिरीज सर्किट आहे. सिरीज सर्किट मध्ये दोघांच्या अक्रॉस पोटेन्शियल डिफरन्स आहे रेझोनन्स. सो रेझोनन्स असेल तर माय इम्पिडन्स इज नथिंग बट रेजिस्टन्स, आणि माझा पीक व्होल्टेज दिलेला आहे, V0 ची व्हॅल्यू दिलेली आहे किती, 100 वोल्ट. सो माझा पीक करंट जो असणार आहे, सो दॅट इज V0 डिवायडेड बाय Z. हियर Z इज इक्वल टू रेजिस्टन्स, सो V0 आहे 100, रेजिस्टन्स आहे 40, सो इट वुड बी 2.5 करंट फ्लोइंग थ्रू सर्किट. सॉरी, रेजिस्टन्स तुम्हाला 50 दिलेला आहे. ओके, सॉरी फॉर दिस इज 50, सो दिस इज 2.0. सो करंट असणार आहे तो किती असणार आहे, 2. आणि विचारले काय परत, पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस टर्मिनल्स. सो दिस इज नथिंग बट, कारण बघा V स्क्वेअर नेट स्क्वेअर इक्वल्स टू VR स्क्वेअर प्लस VL minus VC bracket square. So again they are same, so this is 0, so net V equals to net VR. V दिलेला आहे 100, so potential difference across resistance मध्ये किती असणार आहे, 100. So your answer would be 100 volt and 2 ampere current. Okay. Next 55, phase of current in LCR circuit. Phase of current in LCR circuit काय असणार आहे बघा, बिफोर कारण कायमस्वरूपी बघा कसं असतं हे एक्सेल, आपण जर ग्राफ बघितला, आपण इकडं करंट घेतला, इकडं ओमेगा घेतला, so current will become maximum for certain value of omega, then again it will start decreasing. So this is our omega resonance, this is our omega resonance. So इकडं आपला इम्पिडन्स म्हणजे करंट इन्क्रीज होत जाणार आहे, मॅक्सिमम होणार आहे. सो इन वन पार्ट ऍज ओमेगा इन्क्रीजेस, करंट इन्क्रीज होतोय म्हणजेच काय, झेड इथं डिक्रीज होतोय, आणि इकडे करंट डिक्रीज होतोय म्हणजे इथं झेड इन्क्रीज होतोय. सो झेड डिक्रीज म्हणजे ओमेगा वाढल्यानंतर झेड डिक्रीज होतोय. सो दिस इज कॅपॅसिटिव्ह पार्ट अँड दिस इज इंडक्टिव्ह सर्किट. दिस इज इंडक्टिव्ह सर्किट बिकॉज इथं ओमेगा वाढल्यानंतर इम्पिडन्स वाढतोय, करंट कमी होतोय. इथं ओमेगा वाढल्यानंतर इम्पिडन्स कमी होतोय, करंट वाढतोय. सो इथं रिव्हर्स रिलेशन आहे, इनव्हर्स. सो दिस इज कॅपॅसिटिव्ह सर्किट. इथं डायरेक्ट रिलेशन आहे, दिस इज इंडक्टिव्ह सर्किट. बरोबर. त्यामुळे बिफोर रेझोनन्स आणि इंडक्टिव्ह आणि कॅपॅसिटन्स मध्ये बघा, इंडक्टिव्ह सर्किट असेल तर व्होल्टेज लीड्स करंट, आणि कॅपॅसिटिव्ह असेल तर व्होल्टेज लॅग्स करंट. सो बिफोर रेझोनन्स डिफरंट बिहेवियर आहे, आणि आफ्टर रेझोनन्स डिफरंट बिहेवियर आहे. This is what is asked before resonance frequency leading from the phase of potential, and after resonance frequency the same. So this is what is asked. So basically resonance च्या across त्याचं behavior जे असतं ते दोन्ही वेगळे असतं. That is what is asked here. Next 56 मध्ये काय, इन LCR सर्किट व्होल्टेज अक्रॉस टर्मिनल्स ऑफ रेजिस्टन्स, इंडक्टन्स आणि हे दिलेलं आहे. लेट मी राईट डाऊन. VR ची व्हॅल्यू दिलेली आहे किती, 40. V नेक्स्ट दिलेला आहे L इज गिवन एज 30, आणि VC ची व्हॅल्यू दिलेली आहे 60. देन व्होल्टेज अक्रॉस द मेन सोर्स इज, आपण परत डायग्राम, फेजर डायग्राम इज इम्पॉर्टंट. सो दिस इज पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस रेजिस्टन्स. हा आपला 40 दिलेला आहे. VL लीड्स, सो इट इज ऍक्च्युअली VL, दिस इज मोअर, सो दिस इज VC. हा मोअर आहे म्हटल्यानंतर नेट जो असणार आहे, सो दिस इज VC मायनस VL. नेट VL आणि हे 90 डिग्री असल्यामुळे हा नेट असणार आहे V. सो फॉर्म्युला V स्क्वेअर इक्वल टू काय होणार, VR स्क्वेअर प्लस, नाव दिस इज VC मायनस VL ब्रॅकेट स्क्वेअर. So VR is given by 40 square plus this is 60 minus 30 whole square. 30 square plus 40 square, 50 square. So net potential difference is 50 volt.
सो आन्सर येणार आहे आपले 50 वोल्ट. ओके, सिंपल. नेक्स्ट, अल्टरनेटिंग करंट ऑफ फ्रिक्वेन्सी एफ दिलेला आहे तुम्हाला 5000 डिवायडेड बाय पाय, सॉरी 500 डिवायडेड बाय पाय. LCR सिरीज सर्किट दिलेला आहे, एल सी आणि आर ची व्हॅल्यू दिलेत, इम्पिडन्स विचारलेला आहे. सो लेट अस फाइंड रेझोनन्स दिलेलं नाही ना, रेझोनन्स नाही दिला, ठीक आहे. एक्सेल ची व्हॅल्यू पहिल्यांदा फाइंड आउट करू. एक्सेल इज 2 पाय एफ एल, so this is 2 pi into frequency is 500 divided by pi into L ची व्हॅल्यू दिली 1, L ची व्हॅल्यू दिली 1, कॅन्सल, this would be 10 raised to 3. सिमिलरली आपण XC ची व्हॅल्यू फाइंड आउट करूया. XC is 1 upon 2 pi FC, sorry FC, so this is 1 upon 2 pi into frequency 500 by pi into C capacitance 1 microfarad 10 raised to minus 6. Pi gets cancelled, so this is 10 raised to 3, 10 raised to minus 3 न्यूमरेटर मध्ये गेल्यानंतर 10 raised to 3. सो तर दोन्ही करून काय मिळालेलं आपल्याला, XL इक्वल टू XC, सो दिस इज काइंड ऑफ रेझोनन्स. XL इक्वल टू XC म्हणजे रेझोनन्स झालेला आहे. आणि रेझोनन्स मध्ये रेझोनन्स जर झाला असेल तर इम्पिडन्स इक्वल टू रेजिस्टन्स, कारण तुम्ही फॉर्म्युला पण जरी वापरला तर Z² इक्वल टू R² प्लस ब्रॅकेट मध्ये XL मायनस XC ब्रॅकेट स्क्वेअर, दोन्ही सेम आहेत, सो इट वुड बी 0, सो दिस इज R². तर Z इक्वल्स टू R आणि रेजिस्टन्स आपल्याला दिलेला आहे 100, सो इम्पिडन्स जो आहे सर्किटचा तो किती असणार आहे, 100 ओहम असणार. सो दिस इज बेस्ड ऑन रेझोनन्स एक्झाम्पल. Okay, so far we have covered examples on this LCR circuit. So next is power in AC circuit. So we'll be discussing this part in the next lecture.